तुझीला पाहुनी बिल्डरची टपकते लाळ, महागड्या मुंबईत मध्यम वर्गीयाचं अस्तित्व टिकवते ही चाळ. रे निक्या, यो प्रथमेश आपल्या शाळेत राहू किलो हा. अरे हॅपी बर्थडे. अरे पण माझा बर्थडे नाहीये. मग नवीन कपडे किती घातलंस? अरे यो बिल्डिंग मध्ये राहूक होतो ना, ते सगळेच बिनकामाचे नवीन कपडे घालून फिरतात. ए भावाशी, आता तू चाळीत रवा केलंस. चाळीत फक्त आम्ही सणवारात आणि सत्यनारायणच्या पूजे, ते पण रात्री नवीन कपडे घालतो. एरवी जर नवीन कपडे घालून फिरशीत ना, तो लोक शायनर म्हणतील. ए हे काय ना, चाळीतले नियमच शिकवूया. होय होय. चल चष्मो काढा दी. अरे दे ना, अरे दे ना माझा चष्मा. पाहून चाललं नाही मी खाय. अरे अरे बस आहे इथे कुठे? अरे बस ना मेल्या. ए प्रथमेश, आजपासून तू पट्या. काय चाळीतला टोपण नाव. चाळीतला टोपन नाव ह्याच तुझं अस्तित्व. अरे पण पट्ट्या. अरे चालता रे, तुका इतकी सवय होईत ना, तू तुझं खरं नाव विसरशील. आणि हो, एक सल्लो देतय, चुकुनी कुणाक बापाशीचं नाव सांगायचं नाही. का रे? टाकून एक टोपण नावच असतं. बरं तुझ्या बापाशीचं नाव काय? रवी. कोण रे? ए भावा, आपल्या चाळीत बिल्डिंग. ए भावाशी, बिल्डिंग नाही, आमचे सार्वजनिक संडास असं. हा अरे तो बघ, पहिल्या माळ्यावर माझो. बरं तू कामाक जातस? नाही. मग सकाळी बिनकामाचा आहे, फिरकायचा नाही. अरे पण सकाळचीच कळ जोरात असते ना. मग टाइम बदलायचो. सकाळी कामाक जाणाऱ्यांची घाई असता, त्यांका ओव्हर टाइम देऊ येऊ नकोस. निक्या इले. हा ए थांब, मी पण येते. अरे तू कुठे चालला? त्या का कंपनी देऊ. ही आपल्या मंडळाची रूम आहे. तू सगळे कामधंदे शिकतलस. म्हणजे कामा कमी धंदे जास्त शिकतलस. खरा मग मस्त आहे रे. ए पण वरती काय? ए वर जाऊ नकोस. का रे? वर फक्त मोठी पोरात बसतात. बसतात म्हणजे दारू पिऊ, पत्ते खेळू, कॅरम खेळू, कधी कधी असं टाइमपास म्हणून बसतात. लक्षात ठेव, या शिडीचा प्रवास म्हणजे बाल अवस्थेतून प्रौढ अवस्थेकडे जाण्याचा प्रवास. ए निकेत, हा दा जरा चणे घेऊन ये ना. चणे चणे लवकर काम सांगितलं आपल्याला, पटकन आणूया. मला पण या शिडीचा प्रवास करायचा आहे. भावाशी, ही जागा म्हणजे स्वर्ग. हा कसला स्वर्ग? थांब. अरे संपूर्ण मुंबईत लोकांका खेळूक जागा नाही, आणि आपणा केवढी आयती जागा मिळाली. आणि तू म्हणता खायचं स्वर्ग? ही जागा आता घाण दिसता, पण सत्यनारायणच्या पूजा स्वच्छता बघ, रांगोळी बघशीत हादरून जाशीत. आमचे गणपती पण हाय बसतात. मागच्या वेळी आम्ही अष्टविनायकचा देखाव केलो होतो, पहिलो नंबर इलो होतो. संपूर्ण भांडूप मध्ये बॉक्स क्रिकेटच्या टुर्नामेंटी हय भरतात. एवढाच नाही, आमची दिवाळी, ईद आणि क्रिसमस पण हायच होता. आणि सगळ्यात महत्वाचा, साईबाबांचो भंडारो पण हयच होता. भावाशींनो, खरंच स्वर्ग असा. भावाशी, ह्यो आपलो नाका. नाका? जिथे भिडतात टाका. टाका? अरे म्हणजे एरियातल्या सगळ्या सुंदर सुंदर मुली हाय आपणाक दिसतात. काय बोलतो? ती कोण आहे रे? अरे सॉरी, तुमची बहीण आहे का? अरे बहीण नाही, आपल्या चाळीतली असा. मी चाळीतलो रहिवाशी शपथ घेत आहे की चाळीतल्या सर्व लहान मोठ्या मुली माझ्या बहिणी असत. हा बहिणी असत. चाळीतल्या मुली बहिणी. हा बहिणी. भावाशी पोहे एक नंबर होते. थँक्यू. बरं आता तू आमच्या चाळीत रवा केलंस म्हणून तू काय एक सल्लो देतय. काय रे? लक्षात ठेव, चाळीक भिंतींका कान आणि दरवाज्यांका डोळे असतात. डोळे? अरे म्हणजे फटी रे. तुझं लगीन जाऊक नाही ना, नाही. मग काय प्रॉब्लेम नाही. लगीन झाल्यावर फटी बुजवायची. ए भावाशी, तुका भांडू घेता? नाही रे. मग तुका भांडून शिकू खोया. कशासाठी? पाहण्यासाठी. पाहण्यासाठी? संडासासाठी. भावाशी, तुझ्याकडे बाईक हा? अरे ही काय? मग पार्किंग साठी. तुका भांडूक येऊ कसोया. अरे भावानो, थँक्यू. तुम्ही मला चाळीतले नियम सांगितले. आता मी चाळीमध्ये राहण्यासाठी प्रिपेअर राहीन. हे भावाशींनो, अरे तुमका खबर कळली की नाही? कोणती? अरे मेलांनो, आपल्या चाळीत बिल्डिंगचो प्लॅन इलो. बिल्डिंगचो प्लॅन? आता घरात संडास येतली. माझं लगीन होतला. चला, मी चाळीतल्यांका पण सांगून येते. बिल्डिंगचो प्लॅन.
अरे भावांनो, तुम्ही तर आता चाईचं कौतुक करत होता आणि आता म्हणताय बिल्डिंग मध्ये जायचंय. भावाशी आम्ही मध्यमवर्गीय असो, आम्ही चाळीचं किती कौतुक केलं ना तरी आमका बिल्डिंग मध्ये जाऊचा हा. होय तर डेव्हलपमेंटच्या नावाखाली बिल्डरने आमका किती खुराड्यात घातल्या तरी खुराड्यावाल्या फ्लॅट मध्ये आमका जाऊचा बिल्डिंगचा प्लॅन. भावा थांबा थांबा. आता तुम्ही बिल्डिंग मध्ये जाणार ना. हा. आता तुम्हाला बिल्डिंगचे नियम मी सांगतो. हा. चला. सुरुवात हाय मेंटेनन्स पासून असता, जे चाईत नसता.